आयली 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 आमगेली कोण ती? हाव पातोळी. हॅलो पातोळी माई असवे. मी गेले नंबर फोन करनो आणि पातोळी माई असवे म्हणून गितासा हे वड्डस्तिके मायन हे चले. हा सांगत माये हांची पातोळी कसन विशेष मगिरी सुमार समय जाले तुमगेल फोन नाशिले. होय पातोळी माये चिके बिझी आशिले. मेगेल पुतू अमेरिका तुकून आयला नवे आणि दिवाळी फेस्टिवल आशिल नवे तशी चिके आम्ही शॉपिंग करूक मालाकानी गेलानी आणि आम्ही ब्रँडेड क्लोथ्स घेवचे पातोळी माये. दिवाळी नाही माये दीपावळी ताची पुरं शॉपिंग केलेलं वा आणि खंयची किरगी घेतली ती कासन पातोळी माये तुम्ही खंयची लोकांत आसा ती आता कोण किरगी साकड घालता ती. हांव लेहंगा आणि चोली घेतले मागीर एक दोन्ही टॉप आणि जीन्स पॅन्ट घेतले. हो होय वे तुम्ही दीपावळी फेस्टिवल शॉपिंग करनी वे माये केला गो. हांगाच आमगेल घरा लागी एक लक्ष्मी सिल्क सांगड आशिल्ले थंय मेगेल बामणाने किरगे काडून दिले. हो बालू माम तुमका खेनाई मॉलाक आपण होरनी वे पातोळी माये तुमका सगळ हा मॉल मला कसने अर्थ जायना की म्हणून तुम्ही गेल्लल वरे नानवा. होई गो कसं करचे तांनी तांगेल कामांत बिझी असता ती तशते करून म्हाका थंय वच्चे जायनी आणि आमकां त्या सकड अभ्यासर ना गो. आणि हंगा अवंगल अंगडीत मेळचेंच नव थंय वरे मेळचे. होय जाल्यारी ब्रँडेड क्लोथ्स पुरा मेळचे मॉलांत मात्र माये तुम्ही एक पंत वचाती तुमका कळटा मागीरी. हा जायत गो आणि कसन विशेष काय ना पातोळी माये जायत दवरचो. ओके पातोळी माये ही कसन मॉल मॉल म्हणत की मक्का किडयत असा मॉला वच्चे निवे म्हण हांव वरे एक पंत वचून पळोव का ते कसन अस म्हण हन्नी आईल मागीर हांव हांगेले निमगिता मागीर आमी ओटू वता ती मॉलाक. हन्नी आयली की म्हण बागला शब्द जाले पळोवन येता इते आमी मॉला वचा. हे कोण तुगेल काना गेलाल मारायती ಹೊಡ್ಡಸ್ತಿಗೆ ಮೈಯಲ್ದು ಫೋನ್ ಅಸಿಲ್ಕಿ ಅಸಲ್ ಪುರ ಹೊಡ್ಡೊಡ್ಡ ವಿಷಯ ತಿಗೆಲ್ ತೊಂಡಂದು ಮಾತ್ರ ಯೋಚಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ. होईते म्हाका तिणे चॅलेंज घाला बालू मम्माक धैर्य असले रे तुका मॉलाक आपण व्हरू सांग म्हण सांगून. कसं ना मेगी लुट्ट चॅलेंज करतोय हाव म्हणल्यार कोण बालू मास्टर ओस तू आत्ताच रेडी जाऊन यो आम्ही बाहेर सरूया. ए जिंगलाला हाव मला वत्ता हाव मला कोत्ता मिगेल मर्याद काढता